छेडछाड करणाऱ्या मुलांबाबत चौकशी करण्यासाठी आलेल्या निर्भया पथकातील महिला पोलिसांना दोन जणांनी धक्काबुक्की केल्याची घटना पंढरपुरात घडली आहे. यावत महिला पोलीस शिपाई चंदा बबन निमगिरे वय 28 या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या फिर्यादीवरून सुधीर अशोक रणदिवे आणि सोमनाथ उत्तम भोसले वय 23 रणार तुंगत तालुका पंढरपूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस शिपाई चंदा निमगिरे या पंढरपूर विभागातील निर्भया पथकात कार्यरत आहेत. शुक्रवारी सकाळी 11 सुमारास तुंगत येथील योगेश्वर विद्यालय येथे त्या विद्यालयात मुलींच्या भेटीसाठी गेल्या असता काही मुलींनी सुधीर रणदिवे आणि सोमनाथ भोसले यांच्या विरुद्ध तक्रारी केल्या. त्या अनुषंगाने रणदिवे आणि भोसले यांच्याकडे तक्रारीबाबत चौकशी करत असताना त्या दोघांनी आमच्या विरुद्ध कोणी तक्रार दिली त्या मुलींना समोर आणा असं म्हणून त्यांना अश्लील शिबिगाळ करून दमबाजी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी महिला पोलीस शिपाई निमगिरे यांनी दोघांनाही पोलीस स्टेशनला चला असं म्हणलं असता त्या दोघांनी निमगिरे यांना आरेरावीची भाषा वापरून त्यांच्या अंगावर धावून जाऊन अश्लील शिबिगाळ केली. सरकारी कामात अडथळा आणला म्हणून दोघांविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक फौजदार जाधव हे पुढील तपास करत आहेत.